विद्यार्थी मित्र नमस्कार. मागच्या तासिकेला आपण टाईप्स ऑफ रिॲक्शन्स त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन रिॲक्शन, रिडक्शन रिॲक्शन भेटली होती. ऑक्सिडेशन रिॲक्शन मीन्स लक्षात ठेवायचं तर द रिॲक्शन इन विच रिॲक्टंट रिॲक्ट विथ ऑक्सिजन, आणि रिडक्शन म्हटलं की द रिॲक्शन इन विच रिॲक्टंट रिॲक्ट्स विथ हायड्रोजन. याच्यामध्ये ऑक्सिडेशनमध्ये कसं होतं बघा, इकडं इनकमिंग ऑक्सिजन आउटगोईंग हायड्रोजन. तसं रिडक्शनमध्ये कसं होतं, इनकमिंग हायड्रोजन आउटगोईंग ऑक्सिजन. मग आता द केमिकल रिॲक्शन इन विच रिॲक्टंट्स गेन ऑक्सिजन इज कॉल्ड रिडक्शन रिॲक्शन, व्हेअर ॲज द रिॲक्शन in which reactants gain hydrogen is called reduction reaction. Similarly, the reaction in which reactants loses oxygen to form the product is called reduction reaction, and the reaction in which reactant loses hydrogen to form the product is also called oxidation reaction. म्हणजे लक्षात ठेवायचं थोडक्यात की ऑक्सिडेशन म्हटलं की रिॲक्टंट रिॲक्ट विथ ऑक्सिजन, आणि रिडक्शन म्हटलं की रिॲक्टंट रिॲक्ट्स विथ हायड्रोजन. ऑक्सिडेशनमध्ये कसं होतं की हायड्रोजन लूज केला जातो, आणि रिडक्शनमध्ये काय होतं, ऑक्सिजन लूज केला जातो. आपण इलेक्ट्रॉनच्या संदर्भात जर बघितलं तर ऑक्सिडेशन मीन्स लुझिंग वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स, तिचं रिडक्शन मीन्स गेनिंग और ॲक्सेप्टिंग वन ऑर मोर इलेक्ट्रॉन्स. आता आपल्याला रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे काय बघायचं. रेडॉक्स रिॲक्शन मीन्स रिडक्शन प्लस ऑक्सिडेशन, म्हणजे ज्या अभिक्रियेमध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ह्या एकाच वेळी अभिक्रिया, दोन्ही अभिक्रिया घडतात सायमल्टेनियसली, त्याला आपण काय म्हणतो, रेडॉक्स रिॲक्शन. परीक्षेला 3 मार्काचा प्रश्न कायम पडतो, व्हॉट इज रेडॉक्स रिॲक्शन एक्सप्लेन विथ एक्झाम्पल. तुमच्या पुस्तकात पान नंबर 43वरती कॉपर ऑक्साईडचं एक्झाम्पल जे आहे ते सुटेबल एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेला द्यायला हरकत नाही. आता बघा इकडं या ठिकाणी आपण एक्झाम्पल घेऊया. बघा इकडं की पेज नंबर 43वरती आहे, कॉपर ऑक्साईड प्लस H2 मीन्स व्हेन हायड्रोजन गॅस इज पास्ड ओव्हर ब्लॅक कॉपर ऑक्साईड अ रॅडिश कलर्ड लेअर ऑफ कॉपर इज फॉर्म. आता बॅलन्स केमिकल कशी कसं लिहिलं बघा इकडं, CO म्हणजे कॉपर ऑक्साईड प्लस हायड्रोजन H2 इक्वल टू काय होणार बघा इकडं, ह्या CO मध्ये काय होणार इथं Cu प्लस H2O. आता बघा एक ठिकाणी इन दिस रिॲक्शन, आता जर आपण बघितलं तर थोडंफार आपण एक्सप्लेनेशन करूया. कॉपर ऑक्साईड जे आहे ते कॉपर ऑक्साईड काय होतं, अंडरगो रिडक्शन म्हणजे या ठिकाणी काय होतं, ऑक्सिजन काय होतो, निघून जातो. आता यातला जो ऑक्सिजन जो असतो तो ऑक्सिजन काय करतो, हायड्रोजनवर रिॲक्ट होतो, म्हणजे या ठिकाणी हायड्रोजनचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं, म्हणून काय तयार होतं, H2O. म्हणजे कॉपर ऑक्साईड अंडरगोज रिडक्शन फॉर्म कॉपर आयन्स, व्हेअर ॲज हायड्रोजन गोज अंडर ऑक्सिडेशन फॉर्म वॉटर मोलिक्युल्स. या ठिकाणी बघा, इन दिस रिॲक्शन अँड ऑक्सिजन ॲटम गोज अवे फ्रॉम कॉपर ऑक्साईड, विच मीन्स दॅट रिडक्शन ऑफ कॉपर ऑक्साईड टेक्स प्लेस, व्हेअर ॲज हायड्रोजन मोलिक्युल्स टेक्स अप ऑक्सिजन ॲटम फ्रॉम अँड फॉर्म वॉटर मोलिक्युल. ऑक्सिडेशन ऑफ हायड्रोजन takes place, thus oxidation and reduction reactions occur simultaneously, therefore this reaction is called a redox reaction. The reductant is oxidized by the oxidant and the oxidant is reduced by the reductant. Due to this characteristic of the reduction and oxidation reaction, a single term redox reaction is usually in place of the 2 terms reduction and oxidation. या ठिकाणी काय होतं बघा इकडं, कॉपर ऑक्साईड जे ते कॉपर ऑक्साईडचं काय होतं, रिडक्शन होतं, आणि त्यापासून काय होतं, कॉपर आयन्स तयार होतात. म्हणजे या ठिकाणी रिडक्शन झाल्यामुळे त्यातला ऑक्सिजन काय होतो, बाहेर पडतो. हा जो ऑक्सिजन जो असतो तो हायड्रोजनवर काय होतो, रिॲक्ट होतो, म्हणजे हायड्रोजनचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं. म्हणजे या ठिकाणी रिडक्शन आणि ऑक्सिडेशन दोन्ही काय होतात, एकाच वेळी क्रिया घडून येतात, त्याला आपण काय म्हणतो, रिडॉक्स रिॲक्शन म्हणतो. पण या ठिकाणी ज्याच्यामुळं ऑक्सिडेशनची क्रिया घडून आली त्याला आपण काय म्हणतो, ऑक्सिडंट म्हणतो, आणि ज्याच्यामुळं रिडक्शनची क्रिया घडून आली त्याला आपण काय म्हणतो, रिडक्टंट म्हणतो. या ठिकाणी ह्या कॉपर ऑक्साईड जे आहे ते कॉपर ऑक्साईडमधला ऑक्सिजन हा कुणावर काय करतो, हायड्रोजनवर काय होतो, रिॲक्ट होतो. आता या ठिकाणी CO आणि H2, आता या ठिकाणी H2 हा
कसा आहे तर रिडक्टंट आहे. H2 रिडक्टंट असल्यामुळं काय होतं बघा, याच्यामुळंच काय होतं रिडक्शनची क्रिया घडून येते. कारण का ह्या कॉपर ऑक्साईडमधला ऑक्सिजन जो आहे तो ऑक्सिजन जर H2 जर रिॲक्ट झाला नाही तर कॉपर ऑक्साईडचं काय होणार नाही, रिडक्शन होणार नाही. म्हणजे या ठिकाणी रिडक्टंट. आता एक लक्षात ठेवायचं, जरी रिडक्टंट जरी असला तर त्याचं मात्र काय होतं, ऑक्सिडेशन होतं. म्हणजे या ठिकाणी H2 हा रिडक्टंट असल्याकारण त्याचं मात्र काय आलं आहे, ऑक्सिडेशन झालं आहे बघा, H2 कन्वर्शन झालं आहे. आणि या ठिकाणी ऑक्सिजन जो आहे तो हा कसा आहे, ऑक्सिडंट आहे. पण त्याचं मात्र काय आलं या ठिकाणी, ह्या ऑक्सिजनचं पुढं बघा H2O म्हणजे काय, रिॲक्ट विथ हायड्रोजन म्हणजे रिडक्शन झालेलं आहे. म्हणजे ऑक्सिडंट अंडरगोज रिडक्शन रिॲक्शन फेर ॲज रिडक्टंट अंडरगो ऑक्सिडेशन रिॲक्शन. म्हणजे ऑक्सिडंट जर असेल तर त्याचं काय होतं, रिडक्शन क्रिया होते. आणि रिडक्टन्सचं कुठली क्रिया होते, रिडक्टन्सची ऑक्सिडेशनची क्रिया होते. त्याचे काही एक्झाम्पल खाली देत बघा तिथं. 2H2S + SO2 = 3S + 2H2O. त्याचप्रमाणे MnO2 + 4HCl = MnCl2 + 2H2O + Cl2. या ठिकाणी दोन्हीमध्ये काय होतं, सायमल्टेनियसली ऑक्सिडेशन रिडक्शन क्रिया घडून येतात. मग त्याला आपण रेडॉक्स रिॲक्शन्स म्हणतो. इफ ऑक्सिडेशन मीन्स लुझिंग इलेक्ट्रॉन्स then what is meant by reduction? Reduction means gaining electrons or accepting electrons. Then think about it. The luster of the surface of the aluminum utensils in the house is lost after a few days. Why does this happen? आता aluminum surface असतो, when aluminum react with oxygen, water vapors which are present in the atmosphere. शक्यतो काय होतं, ॲल्युमिनियम हवेतील ऑक्सिजनवर काय होतं, रिॲक्ट होतो. आणि हवेतील ऑक्सिजनवर रिॲक्ट झालं की काय होतं, ब्लॅक कलर काय होतं, ॲल्युमिनियम ऑक्साईड तयार होतं. आणि ब्लॅक कलर ॲल्युमिनियम ऑक्साईडचा लेअर जो असेल तो काय होतो, सरफेसवरती पसरल्या कारणानं काय होतं, ॲल्युमिनियमची भांडी जी असतात त्याचं वरचं जे लस्टर चकाकीपणा हा काय होतो, बराच वेळा काय होतो, कमी होतो. because of deposition of aluminum of black colored layer of aluminum oxide. Think about it. The luster of the surface of the aluminum utensils in the house is lost after a few days. Why does this happen? Because of aluminum react with oxygen which is present in atmosphere. When aluminum react with oxygen, it forms a black colored aluminum oxide. This black colored aluminum oxide layer deposits on the surface of the utensils. Therefore, the luster of the surface of the aluminum lost after a few days. Now, when the positive charge on an atom or an ion increases or the negative charge on them decreases, it is called oxidation. And when the positive charge decreases or the negative charge increases is called a reduction reaction. Now the next point is corrosion. Before corrosion we want to know what is rusting of iron, what is rust, its chemical formula. Now when iron metal exposed to air, the water vapors means moisture and oxygen which is present in atmosphere reacts with iron metal and form a reddish colored ferric oxide. This reddish colored ferric oxide is called rust. This ferric oxide deposits on the surface of the iron metal. This process is called rusting of iron. For example, the new vehicles look shiny. On the contrary, old vehicles look dull. A certain type of reddish colored solid layer collects on their metallic surface. This layer is called rust. Its chemical formula is Fe2O3 XH2O. Here it is called a ferric oxide hydrated. Now we want to know what is corrosion. Corrosion means झीज म्हणतो आपण त्याला.
धातूंची काय होणे, झीज होणे. या ठिकाणी कसं होतं, तर नंबर ऑफ कंपोनंट्स विच आर प्रेझेंट इन ॲटमॉस्फिअर, देर आर वॉटर वेपर्स, मॉइश्चर, कार्बन डायऑक्साइड, ऑक्सिजन, these all are present in the atmosphere. They react with metal and form that type of oxides and carbonates. These carbonates and oxides, due to oxidation, the metal will get damage. This process is called corrosion. Means when oxides or when metal reacts with a number of compounds in the atmosphere, there is a formation of oxides on the layer of the metals. Due to oxidation, the surface or metal get decay, means it get damage. This process is called corrosion. Iron get rusting, this is also corrosion. Copper metals when react with carbon dioxide, it forms a greenish color, copper carbonate. It is also corrosion. Now iron rust and reddish colored layer is collected on it. This is corrosion of iron. Green color of copper carbonate deposits on the copper metal is also corrosion of copper. Corrosion is a very serious problem. Due to corrosion, metal damaged, and due to damage there is a loss of wealth. Now the experiment about rusting, page number 44, to study rusting. There are 4 test tubes. Place 4 test tubes on a test tube stand. Take some boiled water in one test tube and put an oil layer on it. Then second test tube, take some salt water in the second test tube. Let there be only air in the third test tube. And in fourth test tube there is anhydrous calcium chloride in the fourth test tube. Place a small iron nail in every test tube. Close the fourth test tube with a rubber cork. Let all the 4 test tubes remain unattended for a few days. After a few days, what will happen? Here in first test tube, we want to know for rusting there must be oxygen as well as moisture. In first test tube there is a oil layer. This oil layer can't allow dissolve oxygen in the water, therefore there is a absence of oxygen, means air. In second test tube there is a salt as well as water vapors as well as oxygen, plus there is a salt. In third test tube there is oxygen and moisture, both are present. And in fourth test tube there is anhydrous calcium chloride. Here anhydrous calcium chloride absorbs moisture from the air, therefore there is a absence of water vapors or moisture. In test tube first and fourth, in first test tube there is absence of oxygen, and fourth test tube there is absence of moisture, therefore their rusting takes slowly, means there is no rusting. Whereas in second and third test tube moisture as well as oxygen is present. In second test tube there is addition of salt, therefore both water and air are necessary for rusting. The rusting process takes place rapidly in presence of salt. Therefore, for rusting, if there is a salt, a rusting process takes place rapidly. Whereas in air,
Rusting process have a slow speed than a salt solution. Now the next point is rancidity. त्याला आपण खवटपणा म्हणतो. बऱ्याच वेळा ऑइली सबस्टन्स जे असतात ते ऑइली सबस्टन्स किंवा तळलेले पदार्थ जे असते, तळलेले पदार्थ आपण हवेमध्ये बराच काळ जर एक्सपोज करून ठेवले, उघडे जर ठेवले, तर त्यांचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं आणि त्यांची टेस्ट आणि काय होते, वास, स्मेल, ओडर दोन्ही काय होतं, बदलते. ह्यालाच आपण काय म्हणतो, रॅन्सिडिटी म्हणतो. आपण शेंगदाणे जर बराच काळ जर स्टोअर करून ठेवले असतील तर आतमध्ये असणारं इडायबल ऑइल जे असतं त्याचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं आणि त्या शेंगदाण्याची चव बदलते. त्याचबरोबर त्याचा वाससुद्धा बदललेला असतो. हे सुद्धा काय होतं, रॅन्सिडिटीचं एक्झाम्पल आहे. रॅन्सिडिटी इज वन टाईप ऑफ ऑक्सिडेशन. व्हेन वी यूज ओल्ड लेफ्ट ओव्हर कुकिंग ऑइल फॉर मेकिंग फूड स्टफ्स, बराच काळ साठवून ठेवलेलं किंवा तळलेलं जे काय आपलं तळून शिल्लक राहिलेलं तेल जे असतं त्या तेलाचा आपण जर पुन्हा वापर केला, म्हणजे कसं होतं बा इकडं, व्हेन वी यूज ओल्ड लेफ्ट ओव्हर कुकिंग ऑइल फॉर मेकिंग फूड स्टफ इट इज फाउंड टू हॅव फॉल ओडर कॉल्ड रॅन्सिडिटी. म्हणजे हे ऑक्सिडेशन झालेलं तेल जे असतं त्या तेलाला विशिष्ट प्रकारचा काय होत असतो, वास येतं असतो. ई फूड इज कुक्ड इन अ सच ऑइल इट स्टेट्स ऑल्सो चेंजेस. अशा प्रकारच्या तेलामध्ये समजा आपण जर अन्नपदार्थ तळले तर त्यालासुद्धा काय होतं, त्याचीसुद्धा चव काय होते, बदलते. व्हेन ऑइल ऑर घी इज लेफ्ट असाइड फॉर अ लॉंग टाईम ऑर फ्राईड फूड इज लेफ्ट असाइड फॉर अ लॉंग टाईम इट अंडरगोज एअर ऑक्सिडेशन अँड बिकम्स रॅन्सिड. मला सांगितल्याप्रमाणे तुपासारखे किंवा आपण थोडक्यात म्हणूया ऑइली पदार्थ जे असतात ते बराच काळ समजा आपण हवेमध्ये एक्सपोज करून ठेवले तर काय होतं, त्यांचं ऑक्सिडेशन होतं आणि त्यांची चव आणि त्यांचा वास काय होतो, दोन्हीही बदलतात. म्हणजेच त्यांना विशिष्ट प्रकारचा वास प्राप्त होतो. ही क्रिया म्हणजे कुठली, रॅन्सिडिटीची क्रिया आहे. म्हणजे बिकम्स रॅन्सिड म्हणजे त्यांच्यामध्ये काय होतं, ऑक्सिडेशन होतं. Rancidity in the food stuff cooked in oil or ghee is prevented by using antioxidant. मग अशा प्रकारच्या ऑइली म्हणजे तेलासारख्या किंवा तुपासारख्या किंवा म्हणजे तेलकट पदार्थ जे असतात ज्याच्यामध्ये फॅटची ऑइल्स असतात किंवा फॅट्स आणि ऑइल्स असतात, हे पदार्थ जे असतात ते पदार्थ जर आपल्याला या ऑक्सिडेशनपासून समजा जर वाचवायचे असतील किंवा टू प्रिव्हेंट करायचे असतील तर आपण त्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जर मिसळले तर अँटीऑक्सिडंट्स काय करतात, ऑक्सिडेशनचा रेट काय करतात, कमी करतात. आणि अँटीऑक्सिडंटमुळे काय होतं, रेट ऑफ ऑक्सिडेशन कमी झाल्या कारणानं हे पदार्थ जे असतात ते पदार्थ बराच काळ आहे त्या कंडिशनमध्ये फ्रेश राहू शकतात फॉर अ लॉंग टाईम. इफ वी यूज अँटीऑक्सिडंट्स फॉर प्रिव्हेंटिंग these foodstuffs by oxidation, the antioxidant decreases the rate of oxidation, therefore these all substance remains in fresh condition for a long time. As well as if we store these all substance in an airtight container, there is also rate of oxidation decreases and the foods remains as it is or fresh for a long time.